असं म्हटलं जातं. तर तसं याने केलेलं आहे हे बघा तुमच्या तुळशीच्या समोर. कोकणातल्या ह्या फार प्राचीन प्रथा आहेत, बघू शकता. खूप छान वाटतं हे. तर असं मांजर पटकन भेटत नाही, खूप रेअर आहे हे. असं वाटणार. मस्त ही बघा रान फुलं आहे, छान फुललेली आहे. इथे छोटंसं मशरूम पण आलेलं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी ठेवून दे गे मे महिन्यात. हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते. तर दिवाळीच्या सुट्ट्या पडल्या आहेत, तर आम्ही आता गावी आलेलो आहोत. आज दिवाळीचा पहिला दिवस आहे. तर सकाळचं सगळा जो रुटीन आहे दिवाळीचा पहिल्या दिवसाचा, तो सगळा झालेला आहे. म्हणजे पहाटे उठून आंघोळ करून फराळ वगैरे करणं, तर ते सगळं झालेलं आहे. आणि आता नंतर जे दुपारच्या जेवणाची वगैरे सुरुवात होणार आहे. पण हा आता सकाळचा वेळ आहे. आम्ही सगळ्यांना दिवाळीच्या सगळ्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. तुम्हाला सगळ्यांना पण दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आता मी तुम्हाला दाखवते की आम्ही आता काय काय केलेलं आहे ते. तर फ्रेंड्स, आता आम्ही गावी आहोत. हे माझं गावाकडचं घर आहे. आम्ही पुण्याला असतो आणि मग अशा सुट्ट्या पडल्या म्हणजे दिवाळीची किंवा मे महिन्याची उन्हाळ्याची सुट्टी असली की आम्ही गावी येतो. तर हे माझं घर आहे. मस्तपैकी आकाशकंदील लावलेला आहे. रात्रीच्या वेळेस मस्त अशी रोषणाई दिसते. छान तोरण लावलेलं आहे. रात्रीच्या वेळी हे बघायला खूप छान दिसतं. तर आता आपण पुढचं बघूया. तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी आमच्याकडे हे गोडे पोहे केले जातात. तर लोकल जे भात मिळतात त्याच्यापासून हे पोहे बनवले जातात. खूप हेल्दी असतात. तर गुळ आणि ओलं खोबरं, वेलची पूड घालून हे पोहे बनवले जातात. रोजचेच आपले कांदे पोहे ते पण बनवले जातात. दिवाळीच्या पहिल्या दिवशी पानावर गोडे पोहे, कांदे पोहे आणि ही रताळी. तर स्पेशली आमच्या भागामध्ये ही पांढरी रताळी मिळतात, तर ती शक्यतो जास्त करून वापरतात. तर त्यात जरासं मीठ घालून मी उकडून घेतलेलं आहे आणि नंतर मग त्याच्यावर थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे. त्याने ही रताळी चवीला खूप छान लागतात. तर ही रताळी पण पहिल्या दिवशी पानावर लावली जातात. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, तर हा आहे सातिनाचा चव. आम्ही ऑलरेडी पिऊन मोकळे झालेले आहोत. तर सातीन नावाचं वृक्ष असतं, तर त्याची साल आणली जाते आणि त्यात थोडे मिरे आणि लसूण घालून त्याचा रस काढून तो पहिल्या दिवशी पिला जातो आणि नंतरच फराळ केला जातो. हे फार हेल्दी आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं मस्त अशी बाहेर आहे तो झेंडूचं झाड फुललेलं आहे. थोडीशी वेगळा झेंडू आहे हा, थोडंसं शेवंती आणि झेंडू यांचा मिक्स प्रकार आहे. खूप छान फुलं दिसत आहेत. आणि आहे ही तुळशीचं रोप. तर आमच्या इथं छोटे छोटे नाही तर बऱ्याच मोठे अशी तुळशीची रोपं दिसतात. म्हणजे तुळशीचं बऱ्यापैकी मोठं असं झाड झालेलं असतं. आणि तुम्ही बघू शकता ही काळपट रंगाची तुळस आहे, ही कृष्ण तुळस आहे. खूप मोठं झाड आहे हे तुळशीचं. तुम्हाला हवी तेवढी ह्याची केसर किंवा पानं तुम्हाला भेटू शकतात. तर मस्त अशी बऱ्याच ठिकाणी अशी मोठी मोठी तुळशीची रोपं तुम्ही बघू शकता. तर फ्रेंड्स, गावी खूप मजा येते. मुलांना आमच्या खूप आवडतं गावी, कारण गावचं जे एन्जॉयमेंट आहे ते शहरामध्ये कधीच मिळू शकत नाही. त्यामुळे मुलं अगदी आतुरतेने वाट बघत असतात की दिवाळीची सुट्टी कधी पडते, गणपतीची सुट्टी कधी पडते, मे महिन्याची सुट्टी कधी पडते आणि आम्ही कधी गावी येतो. कारण गावचं आहेच, म्हणजे गावचं नेचरच तसं आहे की तुम्ही इथं खूप खूप मस्त मनसोक्त राहू शकता. तर बघू शकता तुम्ही, आता इथं उभी आहे आणि खूप छान आहे सगळं निसर्ग सौंदर्य. मला पण गावाला खूप आवडतं. बॉर्न अँड बॉटम मी गावात असल्यामुळे मला गावाचा जो आपला कोकणातला जो निसर्ग आहे तो नेहमी मला अगदी भुरळ पाडत असतो.
की कधी आपण गावी जातो, कधी त्या वातावरणात जातो. इथं आलं की इथं जे आपण जो श्वास घेतो ना तो पण एवढा फ्रेश असतो ना की इथली हवा, इथलं नेचर खूप छान आहे. म्हणजे माणूस एकदम फ्रेश होऊन जातो, माइंडने पण आणि शरीराने पण. तर इतकं सुंदर असं हे वातावरण आहे. तर बघूया आता पुढे. तुम्ही इथं बघू शकता, मी एकदम छोट्याशा केळीच्या झाडाच्या बाजूला उभी आहे आणि त्याला एक असं छोटंसं हे फूल आलेलं आहे. याला केळफूल म्हणतात आणि छोटंसं असल्यामुळे याला इथं केळी असतात खरं, पण हे छोटंसं आहे त्याच्यामुळे याला फक्त केळफूलच आहे. खूप क्यूट वाटतं आहे. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींची मजा ही गावातच घेता येते. खूप छान वाटतं आहे. मस्त बघू शकता, मांजरं आहेत रस्त्यावर, छान अगदी ऊन घेत आहे. हे बघा, मस्त रस्त्याच्या मध्ये अगदी छान बसले आहेत. दोघंही खूप क्यूट आहेत. तर मस्त सकाळचं ऊन घेत आहेत या रस्त्यामध्ये बसून, एकदम एन्जॉय करतायत. हे थोडं मोठं आहे, बघू शकता. तर दोघंही छान बसले आहेत रस्त्याच्या मध्ये आणि मस्त सकाळचं ऊन वगैरे घेत आहेत. सकाळची हवा फ्रेश असते, त्यामुळे प्राण्यांना आणि माणसांना दोघांना सगळ्यांनाच ही हवा खूप आवडते. खूप छान असतं सकाळचं इथलं नेचर. तर मुलं मस्तपैकी सायकल चालवत आहेत. सकाळचा फराळ वगैरे सगळं झालेला आहे आणि मुलं मस्त सायकल चालवत आहेत. आणि मला अजून एक मांजर दिसली आहे, हे बघा. तर ही पण इथं बसली आहे आणि सकाळचं मस्त अगदी ऊन घेते. मस्त एकदम स्वच्छ आणि क्यूट असं हे मांजर आहे. बघू शकता, याला 3 कलर आहेत. असं मांजर पटकन भेटत नाही, फार रेअर आहे मांजर. व्हाईट, ब्लॅक आणि तो थोडासा बिस्किट कलर, असे 3ही कलर या मांजराला आहेत. त्याचा पुढचा भाग बघू शकता, त्याच्यावर पण त्याचे 3ही कलर आहे. तर असं मांजर पटकन भेटत नाही, खूप रेअर आहे हे. तर हे बघा, मी शेजाऱ्यांच्या घरी आलेले आहे आणि त्यांनी ही बघा सकाळची कार्टं फोडलेली आहेत. इथे अशी प्रथा आहे, आंघोळ करून झाल्यानंतर किंवा काही ठिकाणी आंघोळीच्या पूर्वी अशी कार्टं असतात, बाहेर वेलीवर भेटतात. तर ती तुळशीत रात्री ठेवले जातात आणि सकाळी मग यांना राक्षस समजून यांना पायाखाली तुडवलं जातं, फोडलं जातं आणि गोविंदा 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 असं म्हटलं जातं. तर तसं याने केलेलं आहे. हे बघा, त्यांच्या तुळशीच्या समोर. कोकणातल्या ह्या फार प्राचीन प्रथा आहेत, बघू शकता. खूप छान वाटतं हे. जमना तब्येत येईन आता वयाच्या मानाने ती दगदग जमना ना. नाही त्यामुळे तुमका सवय म्हणजे भुईमुग. आपल्याकडे शेंगदाणे. तर हे शेतातून शेंगदाणे आणलेले आहेत, हे बघा. आणि आता हे साफ करणारे म्हणजे असं असे काढून घ्यायचे, वाळवायचे आणि नंतर मग याचं तेल काढलं जातं. हे एकदम गावरान आहेत, हे बघा. आणि अशाच फोडून खायला पण हे खूप छान लागतात. तुम्ही उकडून पण खाऊ शकता. खूप सुंदर असे शेंगदाणे आहेत, बघू शकता. हे बघा, भाटी वेगळे आणि आपले गावठी शेंगदाणे वेगळे लागतात. निवडून काढले जातात, नंतर ते वाळवले जातात. चला, हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. कोण इलो केलंय मी या पाव खाऊच्या अगोदर पाव केले आणि हिला फोन केले नाही त्याच्या अगोदर त्यांनी केले आणि सकाळी 7 हाडू गेले तेव्हा. हातून कोणी आणून दिलो हे गेले हाडू. आमच्या कोकणाची अजून एक खासियत आहे, ती म्हणजे ही आबोलीची फुलं. इथंच तुम्हाला ती फार विपुल प्रमाणात मिळते. असे सुंदर असे गजरे बनवले जातात. कधी कधी वेणी पण बनवली जाते. तरी सध्या हा ह्यांचा सीझन नाही आहे. मे महिन्याच्या दिवसात म्हणजे जेव्हा जास्त ऊन असतं तेव्हा ही फुलं खूप प्रचंड प्रमाणात फुलतात आणि खूप छान असे याचे गजरे तयार केले जातात. आणि ते गजरे मग एक आंबाडा असतो आपला रेग्युलर, ते आंबाड्यावर माळले जातात किंवा वेणीवर सोडले जातात
सणासुदीला असो किंवा बाहेर जायचं असेल कुठल्या घरातल्या मेन बाईला, तर ही आबोलीची फुलं काढणार, ह्याचा मस्तपैकी गजरा करणार, तो डोक्यात माळणार आणि नंतरच घराच्या बाहेर पडणार. तर बघू शकता एकदम मस्त अशी फुलं आहेत, एकदम नॅचरल आणि कलर पण यांचा खूप सुंदर आहे. सीझन नाही आहे तरी पण छान फुललेली आहे. तर सीझन असेल त्यावेळी ह्याचे ताटवेच्या ताटवे असतात, म्हणजे खूप झाडं एकत्र असतात आणि ती सगळी एकत्र फुललेली असतात. खूप छान दिसतं ते. जर मे महिन्याला मी गावी आले तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की बनवेन. त्याच्यात मी तुम्हाला नक्की ही फुलं दाखवेन, भरपूर फुललेली फुलं दाखवेन. बघा त्याने घरगुती वांग्याचं झाड लावलेलं आहे, एकदम गावरान वांगी आहे ती, खूप छान लागलेली आहे. छोटंसं झाड आहे पण त्याला बघू शकता तुम्ही एक 4 ते 5 मस्त वांगी लागलेली आहेत. याची भाजी किंवा भरलं वांग खूप छान होतं. इथं छोट्या छोट्या प्रमाणात काय गे इथं अशी छोट्या प्रमाणात भाजी पिकवली जाते. तर बघू शकता पावसाळ्याच्या दिवसात पावसाळी भाजी केली जाते. हा थांब येतंय. तर तशीच याने ही भेंडे लावलेले आहेत आणि हे गावरान भेंडे आहेत. बघू शकता कलर फार वेगळा आहे. तर याची भाजी किंवा आमटी पण केली जाते, खूप छान लागते. मस्त असे गावरान भेंडे आहेत. कोण जातं झाडावरचे हुप घालतात ते बॉन्ड. आपण हे कसलं भाजीची काय भाजीची नाही, आपली खाऊचीच केळी, पण मग वाटतं ही विलायती हा वेगळी असत. तुम्ही बघू शकता इथं आता मस्त केळीचा घड तयार झालेला आहे यांचा. तर मस्त चांगली नॅचरल फुलं, नॅचरल फळं, नॅचरल भाजी, या सगळ्या गोष्टी गावातच भेटतात आणि अगदी घराच्या आसपास. मस्त असा ह्यांच्या इथं केळीची 4-5 झाडं आहेत आणि त्यांना प्रत्येक म्हणजे जवळजवळ 3 तरी केळीचे घड इथं आलेले आहेत. हे गुलाबाचं फुल भेटलेलं आहे, खूप अगदी सुंदर. रंग पण बघा कसलं सुंदर दिसतोय. तर इथं हे अगदी दारापाशी जी गुलाबाची झाडं लावली जातात त्याच्यात हे गुलाबाचं फुल आहे, काढायचं आणि माळायचं. खूप छान मस्त असं हे गुलाबाचं फुल आहे, बघू शकतात. नाही मी असं केलं की मी खाऊच नाही कोणा काय, तुम्ही डोक्यात लायते. हो लावतात, बरोबर आहे बरोबर आहे. हा सकाळची गडबड असते. सकाळी खाली पण सकाळी आणि ह्या करतो केलं हे साले 5 वाजता आंघोळ करतले बिया तर तो करा होय का ना. मका 5 उठलं पण नंतर बोलायचं ते बाबा उठत ते आंघोळ तापाला मका आंघोळ करून नाही ना मी सांगले का मका होते तू आधी ना नाही उठला तुम्ही काय त्या पुढे तुळशीकडे नाही भाऊच्या गोला ती उठला तुम्ही पडा. आम्ही अगोदर माझ्या तसाच करी धावून घेऊन काय का मग असे कोणतरी इले ते म्हणाले आंघोळ करून काय त्या कधी पडतात. आंघोळ करूच्या अगोदर पुढे नंतर घराकडे राक्षस असता नरकात म्हणजे नरकात ह्या करतो ना असं म्हणानंतर नंतर आता आंघोळ करूच्या अगोदर आमच्या आंदोलन पण नाही, आम्ही आंघोळ केल्यानंतरच हे करायचो. तर आता रात्रीची वेळ झालेली आहे. मस्तपैकी आकाशकंदील आणि तोरण याचा झगमगाट तुम्ही बघू शकता. ठेवून दे गे मे महिन्यात. अगे पण हे गावठी आहेत का सुरती? गावठी गावणार ना. तर मंडळी अशा प्रकारे आमच्याकडे दिवाळीची पहिला जो दिवस आहे तो सेलिब्रेट केला जातो. खूप छान असं इथं वातावरण असतं. तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी मी मॉर्निंग वॉक पण केलेला. तर मस्तपैकी आमच्या इथं असं दोन्ही बाजूंना मस्त जंगल आहे, मधनं पायवाट आहे, तर इथून चालायला खूप छान वाटतं. सगळा निसर्ग खूप सुंदर दिसतो इथून. सकाळचा सूर्य पण खूप छान दिसतो. सगळी झाडं आहेत त्यामुळे आणि एकदम हवा एकदम शुद्ध आहे, त्यामुळे मॉर्निंग वॉक करण्यात खूप मज्जा येते. खूप बेस्ट असा टाईम असतो. एकदम सगळीकडे शांतता असते आणि मस्त असं तुम्ही मॉर्निंग वॉक करू शकता. सोबत तुम्ही बरीचशी झाडं, रानफुलं बघू शकता. तर तसंच मी केलेलं आहे. सकाळचा मस्त असा मॉर्निंग वॉक केलेला आहे. सोबत मी मस्त अशी रानफुलं, पानावर पडलेला दवबिंदू, हे सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. मला ते फार आवडतं. तर असंच मी फिरत गेले आणि छान असं ते सकाळची जी ही मॉर्निंग वॉक आहे आणि सकाळचं जे निसर्ग सौंदर्य आहे ते मी एन्जॉय केलेलं आहे.
तर बघा, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. मी बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे की आमच्याकडे दिवाळीचा पहिला दिवस कसा सेलिब्रेट केला जातो, एक कोकणातली सकाळची रुटीन काय असतं, हे थोडंफार दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.